बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. आखवणे भोम नागपवाडी पुनर्वसन गावठाणात बिबट्याचा धुमाकूळ सुरू आहे. पाळीव प्राण्यांवर बिबट्यांकडून हल्ले होत आहेत. मनुष्य वस्तीत बिबट्याच्या वाढलेल्या संचारामुळे या भागात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वैभववाडी तालुक्यातील आखवणे भोम नागपवाडी पुनर्वसन गावठाणात बिबट्यानं धुडगूस घातलाय. भरवस्तीत बिबट्याचा संचार वाढलाय. पाळीव प्राण्यांवरही हल्ले होत आहेत. यामुळे या भागातील नागरिक भयभीत झालेत. अनेक घरांच्या सीसीटीव्हीत हा बिबट्या कैद झालाय. वन विभागानं या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकातून होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.